अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय। remix. तर मित्रांनो, आपल्या आजचा जो बर्थडेचा प्रिव्ह्यू आहे तो कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा। आणि एकदम न्यू कन्सेप्ट आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण पहा तरच तुम्हाला समजेल आपला आजचा व्हिडिओ जो आहे तो कशा प्रकारे झालेला आहे मित्रांनो। त्यानंतर आजचा व्हिडिओ तुम्हाला बनवण्यासाठी आजच्या व्हिडिओत आपल्याला शेक इफेक्ट आणि बिटमार्क लागणार आहे मित्रांनो, आणि अलाइट मोशन ॲप सुद्धा लागणार आहे। अलाइट मोशन ॲपची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे, आणि टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। तिथून आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्कीच जॉईन करा, आणि तिथे आपण ॲप लिंक पिन केलेली आहे, तिथून डाउनलोड करून घ्या। आणि विषय राहिला शेक इफेक्ट, बिटमार्क आणि ऑल मटेरियलचा मित्रांनो, आणि हे तिन्ही सुद्धा तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे, आणि आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो। आणि मित्रांनो, आपलं जे वेबसाईट आहे ते वेबसाईट तुम्ही सर्च सुद्धा करू शकता गुगलला। आपल्या वेबसाईटचं नाव आहे www.bloggerpatilcreation.in मित्रांनो। ह्या वेबसाईटवरून तुम्ही सर्व मटेरियल डाउनलोड करून घेऊ शकणार आहात मित्रांनो, आणि एकदम फ्रीमध्ये सर्व मटेरियल आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून या, आणि जे बाजूचं बेलचं बटन आहे ते ऑलवर सेट करून द्या मित्रांनो। त्यानंतर आपण आता व्हिडिओ एडिटिंगला चालू करून देऊ। सर्वप्रथम बिटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट इम्पोर्ट करून घेतल्यानंतर अशा प्रकारे बिटमार्क दिसणार आहे। त्यानंतर आपला एकदम चॅनलचा जो लोगो आहे पहिला तो टच करू आणि ते डिलीट करून घेऊ वरच्या ऑप्शनवर। डिलीट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, पुन्हा एकदम पहिल्यांदा येऊन इथे ऑल ओव्हर सेट करून घेऊ सर्वप्रथम। आणि तुम्हाला मी व्हिडिओ दिलेला आहे, इथे सर्व याच्यामध्ये सर्व मटेरियल डाउनलोड करून घ्या, त्यामुळे तुम्हाला एक मी असे व्हिडिओ दिलेले आहेत। सर्वप्रथम हा व्हिडिओ दिलेला असेल, हा व्हिडिओ घ्यायचा आहे आणि वरती 3 डॉट टच करून याला काय करायचं आहे, फिल कम्पॅरिझन ऑफ एरिया याच्यावर टच करायचं आहे। आणि इथून जे 9 सेकंद जो आहे मित्रांनो, 9 सेकंद 21च्या पुढे जास्तीचा जो व्हिडिओ आहे तो कट करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे हा इथे व्हिडिओ लागणार आहे। त्यानंतर डबल प्लसवर टच करून दुसरा एक व्हिडिओ आहे, हा दुसरा व्हिडिओ घ्यायचा आहे, ह्या व्हिडिओवर टच करायचं आहे, आणि ब्लेंडिंग ऑपेसिटीवर जाऊन लाइटिंगवर जाऊन या व्हिडिओला स्क्रीन करून घ्यायचं आहे। त्यानंतर 9 सेकंद 21पर्यंत जाऊन जे जास्तीचा आहे तो कट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे। त्यानंतर एकदम पहिल्यांदा जाऊन डबल प्लसवर टच करून तुम्हाला इथे काय करू, आपण एकदा ऑल ओव्हर सेट करून घेऊ मित्रांनो। इथे ऑल ओव्हर सेट केलेला आहे। त्यानंतर आपल्याला जो आपला हे आहे टेक्स्ट आहे तो घ्यायचा आहे, भावा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, आणि इथे 9 सेकंद 21पर्यंत जाऊन 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करून याला फुल करून घ्यायचं आहे। मूव्ही अँड ट्रान्सफरवर जाऊन याला थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे या टेक्स्टला अशा प्रकारे मित्रांनो। अशा प्रकारे ते आपण मोठं करून घेतलेलं आहे। त्यानंतर 9 सेकंद 21वर जाऊन जे मॉडेलचे फोटो आहेत तो फोटो घ्यायचा आहे, याला अशा प्रकारे फोटोला फुल करून घेऊ आणि अशा प्रकारे इथे लावून घेऊ। त्यानंतर इथे आपल्या 13 सेकंद 19पर्यंत जाऊन या फोटोला फुल करून घेऊ। त्यानंतर डबल प्लसवर टच करून जो आपल्या पुढचा फोटो आहे मित्रांनो तो पुढचा फोटो ॲड करून घेऊ इथे, आणि जे इथे आपल्या 19 सेकंद 8पर्यंत नेऊ हा पुढच्या याच्यापर्यंत। त्यानंतर हा तिसरा घेऊ आणि यालासुद्धा आपल्या इथे 23 सेकंद 2पर्यंत देऊन 2 नंबरच्या ऑप्शनवर टच करून फुल करून घेऊ। त्यानंतर आपल्याला त्याचा पुढचा घ्यायचा आहे, यालासुद्धा असं थोडं फुल करून घेऊ आपण, आणि आपलं जे 26 सेकंद 24पर्यंत नेऊ, आणि त्यानंतर त्याच्या पुढचा नेऊ, यालासुद्धा फुल करून घेऊ, आणि एकदम शॉर्टपर्यंत जाऊन याला फुल करून घेऊ। अशा प्रकारे इथे आपले फोटो लावून घेतलेले आहेत मित्रांनो आपण। त्यानंतर 9 सेकंद 21वर जायचं आहे, आणि तुम्हाला हे दिलेलं आहे मित्रांनो शॅडो पेन जी दिलेली असेल ती तुम्हाला काय करायचं आहे, इथे सर्वप्रथम शॅडो पेन घ्यायची अशा प्रकारे, आणि एकदम शॉर्टपर्यंत जाऊन शॅडो पेनजीला फुल करून घ्यायचं आहे। मूव्ही अँड ट्रान्सफरवर जाऊन थोडं असं मोठं करून घेऊन याला अशा प्रकारे खाली इथे स्क्रोल करून घेऊया शॅडो पेनजीला अशा प्रकारे इथे लागणार आहे शॅडो पेनजी। त्यानंतर 9 सेकंद 21वर जायचं आहे, आणि पुन्हा तुम्हाला टेक्स्ट दिलेला आहे, भावा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हा टेक्स्ट घ्यायचा आहे आणि एकदम शेवटपर्यंत जाऊन टेक्स्टला फुल करून घ्यायचं आहे, आणि अशा प्रकारे खाली घ्यायचं आहे। मूव्ही अँड ट्रान्सफरवर जायचं आहे, थोडं छोटं करून घेऊन अशा प्रकारे इथे खाली लावून घ्यायचं आहे बरोबर। अशा प्रकारे मित्रांनो आपला इथे असा जो आहे फोटो सर्व लागलेले आहेत आणि टेक्स्टसुद्धा लागलेला आहे। त्यानंतर आपल्या फोटो जे आहे त्या फोटोला इफेक्ट लावायचे, त्यासाठी इथून बाहेर यायचं आहे, आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट दिलेला असेल शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये जायचं आहे, आणि हा जो फोटो आहे हा फोटोवर टच करायचा आहे, आणि इफेक्टमध्ये जायचं आहे, आणि 3 डॉट टच करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे या फोटोचं। त्यानंतर इथून बाहेर यायचं आहे, आणि डबल बिटमार्क प्रोजेक्टमध्ये जायचं आहे तुम्हाला, आणि जे फोटो आहेत या फोटोवर टच करायचे पहिले, आणि इफेक्टमध्ये जायचे आणि 3 डॉट टच करून पेस्ट करून घ्यायचे। याला हे इफेक्ट अशा प्रकारे लागणार आहे मित्रांनो बघू शकता। त्यानंतर त्याच्या पुढच्या फोटोवर टच करायचे आणि इफेक्टमध्ये जायचे आणि 3 डॉट टच करून जे पेस्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो। 1 मिनिट मित्रांनो, हा इफेक्ट बरोबर लागलेला आहे आपलं।
त्यानंतर त्याच्या पुढच्या फोटोवर जायचं, इफेक्टमध्ये जायचे आणि थोडा टच करून पेस्ट करून घ्यायचे. हे जे इफेक्ट आहे मित्रांनो, सॉरी मित्रांनो आपण इथून बाहेर आलेलो आहोत. हे जे इफेक्ट आहे ते सर्व फोटोला इफेक्ट इथे आपल्याला तुम्हाला काय करायचे ते पेस्ट करून टाकायचे आहे मित्रांनो. हे आपल्या राहिलेला एक फोटो आहे, याला आपण इफेक्ट पेस्ट करून टाकूया. हे बघू शकता, हा अजून एक राहिलेला आहे. अशा प्रकारे आपण जे सर्व याला इफेक्ट लावून टाकलेला आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा इथे 9 सेकंद 21 वर जायचं आहे. जो आपला हा पहिली जी लेअर आहे ते बघू शकता, हे ह्या फोटोची, ह्या व्हिडिओची सॉरी, त्या लेअरवर टच करायचे आणि ते काय करायचे तुम्हाला याची कॉपी लेअर करून घ्यायची. त्यानंतर 9 सेकंद 21 वर जाऊन इथे पेस्ट लेअर करून टाकायचे त्या व्हिडिओची. त्यानंतर एकदम शेवटपर्यंत जाऊन या व्हिडिओला काय करायचं इथून फुल करून घ्यायचं आहे आणि काय करायचं या व्हिडिओला अशा प्रकारे इथून खाली इथे स्क्रोल करून जे शॅडो PNGच्या खाली इथे लावून घ्यायचं आहे ते व्हिडिओ आत्ताचा. आणि अशा प्रकारे बरोबर इथे लागणार आहे मित्रांनो, बघू शकता. आणि याला तुम्ही स्क्रीन तर केलेला आहे, काय विषय राहणार नाही. अशा प्रकारे व्हिडिओसुद्धा लागलेला आहे मित्रांनो. आणि आपला इथे बड्डेचा व्हिडिओ अशा प्रकारे खतरनाक तयार झालेला आहे. असा तुम्ही तुमच्या मित्राच्या बड्डेचा सुद्धा एकदम खतरनाक असा व्हिडिओ बनवू शकता मित्रांनो. त्यानंतर व्हिडिओ आपला तयार झालेला आहे. हा व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये आपल्या सेव्ह करून घेण्यासाठी इथे सेटिंगच्या वरच्या ऑप्शनवर टच करून इथे वरती टच करायचे आणि हा व्हिडिओ काय करायचं, एक्सपोर्टच्या बटनवर टच करून हा व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. आणि हा व्हिडिओ फुल एक्सपोर्ट झाल्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सुद्धा सेव्ह करून घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तब तक के लिए जय हिंद, जय महाराष्ट्र.